बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कणकवली तहसील कार्यालयात गुजरात इन्फोटेक लिमिटेड कंपनीमार्फत सेतू सुविधा केंद्र चालवलं जात आहे. कंपनीनं नागरिकांची प्रतिज्ञापत्रे करण्यासाठी एकच टेबल सुरू ठेवलं असल्यानं आज त्या ठिकाणी नागरिकांची मोठी रांग लागली होती. त्यावेळी कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईगे कणकवली तहसील कार्यालयात गेले असता त्या ठिकाणी रांगेत नागरिकांची होणारी गैरसोय पाहून वैभव नाईक चांगले संतप्त झालेत. पाहूयात. हे लोक बाहेर बसले, ते बाहेर बसले आणि तू फिरतोय काय? अरे अपडेट सांगितलं आता ही काल पण तीच गर्दी, आज पण तो विषय दोन वाजता बंद होतं ना. हे लोक म्हणाले 2 वाजता बंद करतो. 2 वाजता लागो साहेब, आम्ही साहेब काय कडी डायरेक्ट लावतात, आतमध्ये हराड करतात. हे लक्षात ठेवा. किंमत नाही कोणाकडे. सामान्य नागरिक तुम्ही तुमचं काय विषय आहे ते मेन कॉन्ट्रॅक्ट आहे. मला मानंड आहे का बघूया काय दुपारी ना बंद करायचं नाही. हे सगळं पुरं होते तहसील ऑफिसकडे घालतात. तुम्ही इथे थांबून सगळे लोकांचे पुरं करतात आणि त्यांना बसायला तुला नाही. तिथे 2 खुर्च्या ठेवा, काहीतरी ठेवा. त्याच्या बाहेर तुम्ही ते ॲडजस्ट होतं. तुम्ही ते प्रोग्राम कसे राबवत आहे की सेतू 15 दिवसात राजस्व अभियान, ते लोकांना दाखले मिळणार, हे आहे ते मिळत नाही. त्यांनी सांगतही नाही, मार्गदर्शन पण नाही. हे मार्गदर्शन करणं तिथे एसीमध्ये बसले. आम्ही इथे लाईनीत होतो. आम्हाला नंतर कळतं लाईन तिकडे गेल्यानंतर की आम्हाला ह्या इथे जायचं, इथे तिथे जायचं. आम्हाला लाईनीमध्ये गेल्यानंतर समजणार नाही. ती पण लाईन आम्ही तेवढा वेळ बोलतही नाही. 1 तास आम्ही विचारल्याशिवाय बोलतही नाही. इतकं कसलं हे सांगायला पाहिजे ना काहीतरी. हे लावलं पाहिजे ना. लाईनीत जाण्यानंतर मग तरी समोरचा माणूस सांगणार कसं काय समजलं. आता दिवस नंतर काय आता आधी टेबल लावा. आता टेबल लावा. आधी लोकांना कशीच गर्दी आहे. सकाळी 9 वाजल्यापासून लोक लाईनला आहे आणि त्यांना अजूनही दाखले मिळाले नाही. तहसीलदारांना ह्या लोकांनी विनंती केली. तहसीलदार एसीमध्ये बसले, त्यांना बाहेर नाही, तिथे पाय हलत नाही तिथे यायला. आणि त्यांनी कोणतो एक कर्मचारी नेमला आहे, तो तर त्या एसीमध्ये बसलेला तो पण. आणि ह्या लोकांनी 4 वाजतापासून त्या महिलांनाच तिथे शौचालय आहे त्याच्या बाजूला त्यांना लाईनमध्ये ठेवलं. हे महसूल विभाग काय सांगत असते, लोकांचे दाखले देणार, घरी पाठवणार आहे, 7-12 घरी मिळणार. परंतु आहेत तेच आपल्याला 4-4 दिवस लागत आहे. ही जर परिस्थिती सुधारा. आज दुपारी 2 वाजता बंद करा म्हणून सांगितलं, पण आज बंद केलं तर तहसीलदार ऑफिस बंद करणार. त्यामुळे तहसीलदारांनी जरा तिथे पाय उचलले तर इथे यायचं आणि बघायचं आणि सगळ्या लोकांनी दाखले घेतल्याशिवाय हलतं का म्हणे एवढी विनंती नाही. तर मी आहे 3 वाजता येतो.